नमस्कार, स्वागत आहे तुमचं डिजिटल प्रभातमध्ये। आज आपण एका खास आणि ऐतिहासिक मंदिराला भेट देणार आहोत। त्याचं नाव आहे भुलेश्वर मंदिर। पांडवकालीन महादेवाच्या या मंदिराचं बांधकाम 8व्या, 12व्या आणि 17व्या शतकामध्ये करण्यात आलं आहे। या हेमाडपंथी मंदिरामध्ये तुम्हाला अद्वितीय असं कोरीव काम शिल्परचना पाहायला मिळणार आहे। यासोबतच या मंदिराची आणखीन कोणती वैशिष्ट्ये आहेत हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत। या मंदिरामध्ये भुलेश्वर नाव पडण्याचं मागचं एक कारण आहे की या मंदिरामध्ये पार्वती आईसाहेबांनी ध्यानमग्न अवस्थेमध्ये शंकर असताना त्यांना थोडंसं छेडछाड केलं, म्हणजेच थोडंसं त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांचं ध्यानातून त्यांना बाहेर काढलं। ध्यानातून बाहेर काढल्यानंतर महादेवाला खूप राग आला, इतका राग आला की त्यांना ते खूप बोललं गेलं। एवढं बोललं असता त्यांच्याकडनं त्यांनी एक हट्टी स्वभाव म्हणतो आपण पार्वतींचा, किंवा रुसणं, त्या पद्धतीने ते रुसून एक डोंगराच्या पलीकडे गेल्या। त्यांचं दुसरीकडे एक मंदिर आहे कुंजाई म्हणून, त्या कुंजाईच्या मंदिरामध्ये त्यांचं अस्तित्व आहे आज देखील। त्याचबरोबर या मंदिरामध्ये फक्त महादेवाचे पिंड तुम्हाला पाहायला भेटेल, म्हणजे कुठेही जावा पार्वती आईसाहेब कुठेच नाही आहेत या मंदिरामध्ये। मंदिराचं बांधकाम हे पूर्णपणे 12 शतकात कम्प्लीट झालेलं आहे। 8व्या शतकातला गाभारा आहे, 12 शतकामध्ये हे दगडाचं पूर्णपणे बांधकाम झालेलं आहे। 12व्या शतकामध्ये हे हेमाडपंतांनी बांधलेलं आहे। हेमाडपंतांनी कशावरनं त्यांच्यावरती दाखल असलेले हे उलटे नाक हे त्यांचं दर्शवतं की हे हेमाडपंती बांधकाम पूर्णपणे। त्याचबरोबर या मंदिराचा जो क्षेत्रफळ आहे जवळपास एक म्हणता हे जवळपास एक 20 गुंठ्यामध्ये पूर्णपणे 20 गुंठे पूर्णपणे हे पसरलं गेलेलं आहे। ह्या 20 गुंठ्यांच्या क्षेत्रामध्ये महादेवाचं मंदिर हे महत्त्वाचं आहे। पहिलं वैशिष्ट्य या मंदिरातलं या स्वरूपातलं आहे की आतमध्ये जे लिंग आहे तिथे पूर्णपणे काढता येतं। त्याच्या आतमध्ये अजून 3 लिंग आहेत जे ब्रह्मा विष्णू महेश यांचे स्वरूप आहेत, आणि मध्ये कायमस्वरूपी पाण्याचं एक स्तोत्र आहे जे कंटिन्यू स्तोत्र हे चालू असतं। त्याचबरोबर आतमध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम पेढे ठेवले जातात। पेढे ठेवल्यानंतर ते संध्याकाळी काढल्या जातात, तोपर्यंत पूर्णपणे प्रसाद हा ग्रहण झालेला असतो। हे आपल्या मंदिराचं पहिलं वैशिष्ट्य। त्याचबरोबर दुसरं वैशिष्ट्य या स्वरूपातलं आहे की जो आपल्या इथल्या नंदी आहे तो नंदीचं तोंड हे वाकडं आहे। त्याचं कारण आहे त्याच्यामागचं, त्याच्यामागे जी खिडकी आहे त्या खिडकीतून सूर्यकिरण बरोबर पिंडीवरती पडतं, त्याच्यामुळे सहसा इथे 6 महिन्यात एकदा आणि वर्षानं 2 दा हे सूर्यकिरणोत्सव हा होत असतो। त्याचबरोबर तिसरं वैशिष्ट्य, या मंदिरामध्ये अथर्व वेदामध्ये जे वर्णन केलेलं आहे गणपतीचं स्वरूपातलं, या मंदिरामध्ये तुम्हाला पाहावयास भेटतं मूर्ती स्वरूपामध्ये। एक नव्हे तर 3 मूर्ती आहेत या ठिकाणी। त्या 3 मूर्त्यांचं विनायकी, गणेशी आणि त्याचबरोबर ह्याच्यावर असणारी ही लंबोदरी हे तिचं नाव आहे 3। त्याचबरोबर मंदिरामध्ये असलेली मूर्ती ती पूर्णपणे त्याला टच पण झालेलं नाही, म्हणजे मोघलांनी एवढं तोडफोड केलेल्या अवस्थेमध्ये देखील लिंग पूर्णपणे आज देखील आहे तशी आहे। त्याचं कारण आहे, मंदिरामध्ये जर पाहिले असतं ते लिंग आहे, त्या लिंगाला 2 होल आहेत दोन्ही बाजूला। त्या होलाचं एक वैशिष्ट्य आहे की त्या होलामधनं त्या काळामध्ये मोघलांना फोडण्यासाठी भुंगी निघाल्या होत्या। भुंग्यांनी फोडलं आणि त्यांना इथून पळून लावलं, त्याच्यामुळे आपल्या मंदिरामध्ये जी लिंग आहे ते आज देखील पूर्ण आहे। 16व्या शतकामध्ये मुघलांनी तोडफोड केली, त्या काळामध्ये ह्या मुघलांनी पूर्णपणे हे तोडफोड झालेली पूर्णपणे मंदिराची हे त्या काळात झालेली। मुघलांना म्हणजेच अफजल खानची ज्या स्वारी निघाली होती त्या काळामध्ये ह्या प्रत्येक मंदिरामध्ये इथे पाहू शकता, पांडेश्वरला पाहू शकता, आजूबाजूची एवढी मंदिरे पाहू शकता, इथे तोडफोड झालेली आहे। त्या काळामध्ये अफजल खान म्हणजे काय, अफजल खान स्वतःहून नव्हता आलेला, मात्र त्यांचे जे लोक होते त्या काळात एक खान म्हणून एक त्यांचा एक मेन सरदार होता, त्यांनी ही तोडफोड केलेली पूर्णपणे। पहिली गोष्ट, पूर्णपणे तोडफोड होण्याच्या आधी ह्याला भिंती वगैरे काही नव्हत्या, हे पूर्णपणे मोकळं होतं की लांबनं जरी बघितलं तुम्ही तरी पूर्णपणे मंदिर दिसत होतं, एक प्रकारे अशा स्वरूपातलं होतं, म्हणजे खालनं जरी बघितलं तरी तुम्हाला नंदी दिसत होता। ह्या भिंती वगैरे हे नंतर बांधले गेलेले आहेत 17व्या शतकामध्ये। हे सगळं पेशव्यांनी बांधलेलं आहे। पेशव्यांनी ह्याचं वरचं काम, कळसाचं काम, 3 कळसाचं काम त्यांनी केलेलं आहे।
महाशिवरात्रीला जवळपास एक नैन्यानंतर लाखोच्या सुमारात असतात, जवळपास एक नैन्यानंतर मध्ये 10 ते 15 लाखापर्यंत लोकसंख्या असते ते. त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये सर्वात जास्त लोक असतात, म्हणजे श्रावणी सोमवारी, सोमवारी जवळपास नैन्यानंतरमध्ये 4 ते 5 लाख लोक इथे येऊन जातात दर्शन घेण्यासाठी. श्रीरूपी गणपती हा एक सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की फक्त ह्या मूर्त्यांचं जे 3 स्वरूप आहेत तिथंच आहेत, बाकीचे मूर्ती जर तुम्ही पाहिले गेले गुजरातमध्ये आहे, मात्र एकच मूर्ती ती ती पण देखील खंडित आहे, म्हणजे पूर्ण स्वरूपातली नाही आहे. पण ह्या मंदिरामध्ये मात्र तुम्ही पाहिले असता फक्त तेवढेच नव्हे तर बाकीचे देव देखील स्त्रीरूपातले आहेत, म्हणजे जसं की महादेव, कार्तिक स्वामी यांच्या देखील सगळ्यांच्या 3-3 मूर्त्या 4-4 मूर्त्या अवलंबून तिथे आहेत. त्याचबरोबर 33 कोट म्हणतो आपण, त्यातले 11 आदित्य असतात, 11 रुद्र असतात, त्याचबरोबर 2 अश्विनीकुमार असतात, त्यातले 11 आदित्य इथे तुम्हाला स्त्रीरूपातले पाहायला भेटतील. हे मंदिराचं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर आपल्या मंदिरामध्ये रामायण, महाभारत, सीताहरण, समुद्रमंथन हे पूर्णपणे इथं कोरलं गेलेलं आहे. कोरल्या स्वरूपात आहे की एका बाजूला म्हणजे उजव्या बाजूला मंदिरातून आपण जर का बाहेर पडलो तर उजव्या बाजूला एक रामायणाचं पूर्णपणे दृश्य पाहायलाच भेटत. त्याचबरोबर मंदिराच्या दुसऱ्या बाजूला डाव्या बाजूला जर का बघितलं तर पूर्णपणे महाभारत, त्याचबरोबर समुद्रमंथन आहे, आणि नंदीच्या उजव्या बाजूला वरच्या बाजूला सीताहरण आहे. अशा स्वरूपातल्या इथे मूर्ती आहेत. म्हणजे जवळपास 8व्या शतकापासून म्हणलं तर जवळपास 400 वर्षापर्यंत ह्याचं पूर्णपणे बांधकाम झालेलं आहे तसं म्हटलं तर. आणि हे पूर्णपणे एकाच म्हणजे पंत होते त्यांच्या काळात, हेमाडपंत, हे त्यांनी बांधलेलं आहे पूर्णपणे, कारण की हे त्यांचे निशाणे आहेत. त्यांच्यावरनं लक्ष देतं की हे पूर्णपणे त्या काळामध्ये बांधले गेलेलं आहे, किंवा त्यांचे 100 वर्षाच्या कालावधीमध्ये बांधले गेले असू शकतं. का तर 100 वर्षामध्ये त्यांचं सिम्बॉल चेंज व्हायचे. आता जशी पिढी चेंज होईल, म्हणजे ह्याची पिढी चेंज झाली की ह्या पिढीचं नवीन चिन्ह असायचं, तर हे सहसा 12व्या शतकातलं आहे. म्हणजे हे 12व्या शतकापर्यंत म्हणजे 11 ते 12 ह्या पर्व कालामध्ये पूर्ण झालेलं असू शकतं. पूर्णपणे म्हणते 100 वर्षाचा काल असायचा पहिला त्यांचा.